Hello everyone, how are you? I hope everybody is doing well. चला सुरुवात करूया आपल्या या नेक्स्ट वोकॅब्युलरी लेक्चरची. आज सुद्धा आपण काही भन्नाट इडियम्स आणि फ्रेजेस घेऊन आलेलो आहे. या भन्नाट इडियम्स आणि फ्रेजेस आपण या लेक्चरमध्ये शिकणार आहोत. त्याला कसं पाठ करायचे, कसा सराव करायचा हे मी तुम्हाला प्रत्येक इडियम नंतर इथं सांगतच असतो. तर सुरुवात करूया आपल्या या पहिल्या इडियम पासून. बघूया पहिली इडियम आपली काय आहे. तर पहिली इडियम जी आहे ती आहे at one's wit's end. At one's wit's end means to be perplexed, to be so worried, confused or annoyed. म्हणजे काय? गोंधळलेल्या परिस्थितीत असणे किंवा गोंधळलेलं असणे. याचा अर्थ काय होतो? गोंधळलेले असणे किंवा चिंतातूर असणे. एखाद्या गोष्टीसाठी चिंतातूर असणे. कळायचंच नाही नेमकं काय चाललंय, काही नाही, काय होतंय, काही नाही. म्हणजे टू ऍट वन्स विट्स एंड, कन्फ्युज्ड ऑर अनॉइड. टू बी सो वरीड, चिंतातूर असणे, कन्फ्युज्ड असणे, अनॉइड असणे. परप्लेक्स आणि कन्फ्युजचा एकच अर्थ होतो. याला आणखीन एक शब्द आहे बिविल्डर, परंतु कंटेक्स्चुअल मिनिंग असतो यांच्यामुळे लक्षात घ्यायचा. बिविल्डर हा सुद्धा एक याला काय आहे, सिनोनिम आहे. मग आता ऍट वन्स विट्स एंड, मग आता याला कसं वापरायचं वाक्यात, याला थोडस बघूया. त्याचं वाक्य आहे स्टीव वॉज ॲट हिज विट्स एंड टू फाइंड दॅट हिज एल्डर सिस्टर हॅज टेकन पॉइझन. अरे तू गोंधळला, अरे बापरे काय झालं, काय करू, काय नाही. ही वॉज ॲट हिज विट्स एंड. लक्षात घ्यायचं आहे, समजून घ्यायचं. मागे एक इथं लँडस्लाइड झाली होती माढीनला. ती घटना ऐकल्यानंतर एव्हरीबडी वॉज ॲट इट्स विट्स एंड. नेमकं झालं कसं, काय झालं, अख्खं गाव त्याच्यामध्ये काय झालं होतं, गळप झालं होतं. बघा तुम्ही, मागच्या वेळेस ते उत्तरेत ज्या वेळेला पुराचा प्रचंड हाहाकार माजला होता, त्यावेळेला उत्तराखंडमध्ये वगैरे बरेचशी लोक जी आहेत त्याच्यात वाहून गेली होती. त्यावेळेला ती बातमी ऐकून एव्हरीबडी वॉज ॲट इट्स विट्स एंड व्हॉट इज गोइंग ऑन देअर इन द नॉर्थ. बरोबर आहे की नाही? असं आपण प्रत्येक ठिकाणी त्याला वापरू शकतो. तुम्हाला जिथं जिथं वापरता येईल तिथं तिथं वापरा. ऍट वन्स विट्स एंड, टू बी कन्फ्युज, टू बी परप्लेक्स्ड, व्हॉट इज हॅपनिंग, काय चाललंय, अरे बापरे कसं होतंय, काय कळत नाही आहे. याचं एक तुम्हाला पिक्चर सुद्धा दाखवतो, म्हणजे आणखी थोडंसं चित्र तुम्हाला क्लिअर होईल तुमच्या ब्रेन मध्ये. चित्र असं आहे, हे बघा. अरे बापरे काय चाललंय, काय झालं, काही समजत नाही आता, एकदम डोकं जाम झालंय. इकडे स्वतःचे काय चाललंय, काही कळत नाही आहे. अशा प्रकारची जी सिच्युएशन असतं त्याला म्हणतो ऍट वन्स विट्स एंड. लेट अस मूव्ह टू द नेक्स्ट वन. द नेक्स्ट वन इज ऍट क्लोज क्वार्टर्स. व्हाट डज मीन बाय क्लोज क्वार्टर्स? Close quarters means to look something from very close distance, from very closely, from very closely. म्हणजे एखादी गोष्ट फार जवळून पाहणे किंवा एखाद्या गोष्टीचं निरीक्षण फार जवळून करणे. म्हणजेच काय तर ऍट क्लोज क्वार्टर्स, ऍट or form a position that is very near close examination. फार जवळ किंवा जवळून एखाद्या गोष्टीचं निरीक्षण करणे किंवा एखादी गोष्ट पाहणे. फार जवळ किंवा जवळून एखादी गोष्ट पाहणे किंवा तिचे निरीक्षण करणे. निरीक्षण करणे, एखाद्या गोष्टीचं जवळून निरीक्षण करणे किंवा एखादी गोष्ट जवळून पाहणे. ओ माय गॉड, लुक ॲट द पिक्चर. द पिक्चर इज टेकन ॲट क्लोज क्वार्टर्स. ॲट क्लोज क्वार्टर्स म्हणजे जवळून घेण्यात आलेले आहे. ऑलराईट. मग आपण असं म्हणतो ना, ही वॉज शॉट ॲट क्लोज क्वार्टर्स. त्याला जवळून शॉट करण्यात आलं, त्याला जवळून काय मारण्यात आली, बंदुकीची गोळी मारण्यात आली. अशा प्रकारे आपण वेगवेगळे काय म्हणू शकतो, असे वेगवेगळे. अरे तिथं ना एक ऍक्ट्रेस आली होती, मी तिला ना ऍट क्लोज क्वार्टर्स पाहिलं. कसं पाहिलं? ऍज क्लोज क्वार्टर्स पाहिलं, म्हणजे जवळून पाहिलं. कसं पाहिलंय? जवळून पाहिलं. आपले चीफ मिनिस्टर आले होते, प्राईम मिनिस्टर आले होते, हमका मिनिस्टर, डमका मिनिस्टर, टमका मिनिस्टर, आणि मी कसं पाहिलं त्यांना? मी ऍज ऍट क्लोज क्वार्टर्स पाहिलं. कसं बघितलं? ऍट क्लोज क्वार्टर्स म्हणजे जवळून पाहिलं. ठीक आहे, कसं पाहिलंय? जवळून पाहिलंय. मग आता याचं एक उदाहरण सुद्धा दिलेलं आहे. यू कॅन वॉच एअरक्राफ्ट टेक ऑफ और लँड ऍट क्लोज क्वार्टर्स. तुम्ही एअरक्राफ्ट उडताना आणि खाली येताना जवळून बघू शकता.
ठीक आहे. त्यानंतर मेनी ऑफ हर कॉलिग्स प्रूव्ड सेल्फिश ऍट क्लोज क्वार्टर्स. ज्या वेळेला जवळून बघितलं, ज्या वेळेला जवळून निरीक्षण केलं, त्यावेळेला लक्षात आलं तिच्या सर्व कॉलिग्स जे आहेत, सहकारी जे आहेत, ते कसे आहेत, सेल्फिश आहेत, स्वार्थी आहेत, असा याचा अर्थ होतो ऍट क्लोज क्वार्टर्स. याचं एक उदाहरण सुद्धा आपण बघूया. उदाहरण असं आहे, हे बघा चित्र. लुक दिस रॅबिट. कसं पाहतोय याला, या ईगलला? It is watching at close quarters. It is watching at close quarters. Look, he is supposed to shoot him at close quarters, or he shot him at close quarters. आता सांगितलेलं आहे, look this picture is taken at close quarters. फार जवळून घेण्यात आलेलं हे पिक्चर आहे, असं आपण म्हणू शकतो. आय होप यू गॉट दिस. नाउ लेट अस मूव्ह टू द नेक्स्ट वन. ऑल इन वन. ऑल इन वन म्हणजे एकदम प्रमुख, महत्वाचा, त्याच्या पलीकडे काही नाही, तोच तो, दुसरं कोणी नाही, मोस्ट इम्पॉर्टंट, किंवा कन्सिडरिंग ऑल, सर्व गोष्टी विचारात घेता, हेच पद्धतशीर आहे, हेच बरं आहे, सर्व गोष्टी विचारात घेता, ओव्हरऑल. ठीक आहे. अशा प्रकारे इन ऑल इन वनचा काय होतो, अर्थ होतो, ऍज ही वॉज द ओनली सन इन अ बिग फॅमिली, ही वॉज ऑल इन हिज होम. ऑल इन हिज होम म्हणजे तो कसा होता, प्रमुख होता, तोच महत्वाचा होता, बाकी कोणी महत्वाचं नाही. त्यानंतर ऑल इन ऑल आय थिंक शी हॅज डन वेल. ऑल इन ऑल आय थिंक शी हॅज डन वेल म्हणजे सर्व गोष्टींचा विचार करता तिनं चांगला परफॉर्मन्स केला, तिनं चांगलं केलं, असा याचा काय होतो, अर्थ होतो. एवढं लक्षात घ्यायचं आहे. सर्वांनी याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे, पटापट पटापट पटापट. आय होप यू मस्ट हॅव टेकन द स्क्रीनशॉट. लेट अस मूव्ह टू द नेक्स्ट वन. ऑल इन ऑल याला मराठीत अर्थ काय होते, सर्वात महत्वाचा. कन्सिडरिंग ऑल दी डिफरंट पार्ट्स ऑफ द सिच्युएशन टुगेदर. सर्व गोष्टींचा विचार करता किंवा विचारांती किंवा विचार करता, असं लक्षात येते की हे जे झालंय ते योग्य झालं. ऑल इन ऑल अशा प्रकारे आपण त्याला वापरू शकतो. ऑल इन ऑल आय थिंक शी हॅज डन वेल. ऑल इन ऑल आय थिंक ही हॅज परफॉर्म्ड वेल. ही हॅज परफॉर्म्ड वेल. अशा प्रकारे आपण या ऑल इन ऑनला आपल्या दैनंदिन जीवनात वापरू शकतो. चला वळूया आपल्या नेक्स्ट इडियम कडे. नेक्स्ट इडियम काय आहे, नेक्स्ट इडियम, ओ यू आर माय ऑल इन ऑल. तूच माझं काही सर्व काही आहे. ऑल इन ऑल, ऑल इन ऑल, यू आर माय ऑल इन ऑल म्हणजे तूच माझ्यासाठी महत्वाचं आहे, दुसरं कोणी नाही, तूच सर्व काही आहे माझ्यासाठी. ठीक आहे, तूच माझ्यासाठी कसं आहेस, सर्व काही आहेस, म्हणजे एकमेव. ऑल इन ऑल म्हणजे काय, एकमेव, तूच आहेस, दुसरं कोणी नाही. दॅट मीन्स यू आर द मोस्ट इम्पॉर्टंट पर्सन. यू आर द मोस्ट इम्पॉर्टंट पर्सन असं इथं म्हणायचं आहे. आय होप यू अंडरस्टूड इट. लेट अस मूव्ह टू द नेक्स्ट वन. The next one is apple pie order. That means to keep something in a perfect order किंवा व्यवस्थित ठेवणे, नीट ठेवणे. कसं ठेवणे, व्यवस्थित ठेवणे, नीट ठेवणे. मग ऍपल पाय ऑर्डर बी परफेक्टली अरेंज अँड टायडी इन परफेक्ट ऑर्डर ऑर नीटनेस. नीट नेटकं. ऍपल पाय ऑर्डर म्हणजे कसं, नीट नेटकं किंवा नीट नेटके. नीट नेटके, नीट नेटके, नेटके असंच लिहितात. नीट नेटके म्हणजे काय, व्यवस्थित. नीट नेटके म्हणजेच काय, व्यवस्थित. नीट नेटके म्हणजेच काय, तर व्यवस्थित याचा अर्थ होतो. छान, छानपैकी. माझ्या घरी ये तू, माझी रूम बघ. यू विल फाइंड माय रूम इज ऑलवेज इन ऍपल पाय ऑर्डर. माय मॉमी डज नॉट लाईक टू कीप द थिंग्स ऍट 6s and 7s. याच्या विरुद्धार्थी एक इडियम आहे, ते म्हणजे ऍट 6s and 7s. ऍट 6s and 7s याचा अर्थ काय होतो, ऍट 6s and 7s याचा अर्थ होतो नॉट प्रॉपरली अरेंज्ड. ठीक आहे, नॉट प्रॉपरली अरेंज, नॉट प्रॉपरली अरेंज्ड. ठीक आहे, नॉट प्रॉपरली अरेंज. मग इथं नेट नेटकी, जे नीट नेटकी नसेल त्याला ऍट 6s and 7. जी नेट नेटकी आहे दॅट इज ऍपल पाय
ऑर्डर. माझी रूम ऍपल पाय ऑर्डर, त्याची रूम ऍट 6 and 7. बघ त्याच्या रूम मध्ये जाय, एव्हरीथिंग विल बी ऍट 6 and 7. सर्व पसारा असेल, धिंगाणा असेल त्याच्या रूम मध्ये ऍट 6 and 7. बघा तुम्ही मुलं जे राहतो, समजा बाहेर राहतात काय मुलं, नॉट ऑल ऑफ आस. काही मुलं एकदम रूम ऍपल पाय ऑर्डर ठेवतात, पण काही मुलांची रूम बघा इतकी छान असते की नाही, एकदम हाताच्या अंतरावर सर्व गोष्टी असतात. इथं त्याचं पाणी मिळेल, इकडून त्याच्या खायच्या वस्तू असतील, इकडे उसाशी 2-4 पुस्तकं पडलेले असतील, इकडे पायाच्या शेजारी लॅपटॉप वगैरे त्याचं सामान पडलेलं असेल, एकदम हाताच्या अंतरावर. अशा प्रकारे जर रूम ठेवली तर त्याला काय म्हणू, ऍट 6 and 7. आय होप यू गॉट इट. नेक्स्ट वन, द नेक्स्ट वन इज, हे बघा, हे त्याचं पिक्चर इथं दिलेलं आहे. बघा ही रूम कशी वाटते, ऍपल पाय ऑर्डर वाटते की ऍट 6 and 7? You are right. Apple pie order. Let us move to the next idiom. The next idiom is above board. What does it mean by above board? Above board means honest, प्रामाणिक, ज्याच्यावरती शंका करता येणार नाही असा. प्रामाणिक म्हणू याला. काय म्हणू आपण? प्रामाणिक, इमानदार, प्रामाणिक, इमानदार. ठीक आहे. मग इथं द अकाउंटंट्स ऍक्टेड कम्प्लिटली अबव बोर्ड. अकाउंटंट कसा वागला तर कम्प्लिटली अबव, पूर्णतः प्रामाणिकपणे, इमानदारीने वागलेला आहे. शी इज नोन फॉर अबव बोर्ड कंडक्ट. कशासाठी ओळखली जाते ते? तिच्या इमानदारीसाठी, तिच्या प्रामाणिकपणासाठी ती ओळखली जाते, किंवा प्रामाणिक बिहेवियरसाठी, कंडक्टसाठी, तिच्या प्रामाणिक वागण्यासाठी किंवा इमानदार वागण्यासाठी, प्रामाणिक वागण्यासाठी तिला ओळखलं जातं. लक्षात घ्यायचं आहे. मग आपण आणखीन बरेचशी याची काय देऊ शकतो, उदाहरणं देऊ शकतो. आता बघा, आपले पूर्वीचे काही पॉलिटिशियन्स होते जे अबव बोर्ड होते. काही पॉलिटिशियन्स म्हटलं मी, नॉट ऑल पॉलिटिशियन्स आर अबव बोर्ड. ठीक आहे, त्याच्यावर मला जायचंही नाही आहे. सो समबडी, लक्षात घ्या, एखादा प्रामाणिक माणूस दिसला की म्हणून जायचं, यार हा अबव बोर्ड माणूस आहे रे, माझा मित्र अबव बोर्ड आहे, प्रामाणिक आहे, इमानदार आहे. मग तो ना प्रामाणिकपणे अभ्यास करतो. कळतंय का? ऑनेस्टली ही स्टडीज इन रीडिंग ग्रुप. ही स्टडीज ऑनेस्टली इन रीडिंग ग्रुप. ठीक आहे. मग तो प्रामाणिकपणे रीडिंग ग्रुप मध्ये अभ्यास करतो का? अरे ही इज अबव बोर्ड माणूस आहे, तो दुसरं काही करू शकत नाही, ऑनेस्ट आहे, प्रामाणिक आहे, इमानदार आहे, असं म्हणायला काय जातं? पैसे पडतात का? नाही पडत ना, मग वापरा. चला नेक्स्ट बघूया आपण. इथं एक उदाहरण दिलेलं होतं, शी इज नोन फॉर हर अबव बोर्ड कंडक्ट. हे मी बोललेलो आहे. चला आपण नेक्स्ट इडियम बघूया. नेक्स्ट इडियम जी दिलेली आहे ती आहे अबव ऑल, मोस्ट इम्पॉर्टंटली, सर्वात महत्वाचं, बिफोर एव्हरीथिंग एल्स, सर्वांआधी. ठीक आहे. मग अबव ऑल शी इज ब्लंट अँड डेअर डेव्हिल. अबव ऑल, सर्वात महत्वाचं, ती कशी आहे? तोंडावर बोलणारी आहे, एकदम धाडशी मुलगी आहे. तोंडावर बोलणारी, डायरेक्ट जे असेल ते तोंडावर बोलणार आहे, आणि कशी आहे? धाडशी आहे. म्हणजेच अबव ऑल, मोस्ट इम्पॉर्टंटली, ती कशी आहे? तोंडावर बोलणारी आणि धाडशी मुलगी आहे. दिस बुक इज अबव ऑल अ स्टोरी ऑफ अ फादर्स लव्ह. मग हे पुस्तक कसं आहे? अबव ऑल, मोस्ट इम्पॉर्टंटली, हे पुस्तक जे आहे ते कशावरती आधारित? अ स्टोरी ऑफ फादर्स लव्ह, एका वडिलाच्या, बापाच्या प्रेमावरती आधारित आहे. लक्षात, स्टोरी ऑफ, एका बापाची, एका वडिलाची स्टोरी आहे. काय आहे? स्टोरी आहे. स्टोरी ऑफ फादर्स लव्ह, वडिलाच्या प्रेमाची ही स्टोरी आहे. मोस्ट इम्पॉर्टंटली, सर्वात महत्वाचं म्हणजे पुस्तक कशावर आधारित आहे? तर हे पुस्तक आधारित आहे एका वडिलाच्या प्रेमावर. ठीक आहे. चला वळूया नेक्स्ट. आता कुठे वापरू शकता? अबव ऑल, यू कॅनॉट यूज your computer while you are answering my questions. Most importantly, you cannot use computer while answering my questions. Got it? समजून घ्या. ते आपल्याला ज्यावेळेला सर्वात महत्वाचं, तुम्ही इकडे पहिल्यांदा लक्ष द्यायला पाहिजे. सर्वात महत्वाचं, तुम्ही दुसऱ्या कुठल्या गोष्टीला हात लावणार नाही. म्हणजेच काय? म्हणजेच अबव ऑल, you won't touch anything over here. सर्वात महत्वाचं, above all, you won't touch anything here in the laboratory. तुम्ही या लॅबोरेटरी मध्ये कुठल्याही गोष्टीला स्पर्श करणार नाही. above all, घ्या लवकर स्क्रीनशॉट काढून. मोस्ट इम्पॉर्टंटली म्हणजेच काय? सर्वात महत्वाचे, सर्वात महत्वाचे. ठीक आहे. या प्रकारे महत्वाचे वगैरे या अर्थाने. Let us move to the next idiom. The next idiom, at or on the spur of the moment. लगेच, सडनली, चटकन, या अर्थाने. At the spur of the moment किंवा on the spur of the
ऑन द स्पर ऑफ द मोमेंट. म्हणजेच काय, विदाउट प्लॅनिंग सडनली विदाउट डिले, नियोजन न करता, एकाएकी दणकन कुठल्याही गोष्टीचं नियोजन न करता. म्हणजेच काय, ऍट द स्पर ऑफ द मोमेंट किंवा ऑन द स्पर ऑफ द मोमेंट. ऍट द स्पर ऑफ द मोमेंट we entered the cinema hall. At the spur of the moment we decided to fly to Delhi. कुठलंही नियोजन न करता आम्ही म्हटलं की चला दिल्लीला जाऊया. मग इथं उदाहरण दिलेलं आहे, ऍट द स्पर ऑफ द मोमेंट, कुठल्याही गोष्टीचं नियोजन न करता, एकाएकी अचानक. इन अन इंटरव्ह्यू वी मस्ट रिप्लाय ऍट द स्पर ऑफ द मोमेंट. इंटरव्ह्यू मध्ये आपण पटकन चटकन लगेच काय दिलं पाहिजे, उत्तर दिलं पाहिजे. याचं एक आणखी हे होऊ शकते, पटकन चटकन, पटकन किंवा चटकन, या प्रकारे त्याचा काय होऊ शकतो अर्थ. हा याचा आहे, असा थोडासा येत होतोय, चटकन, चटकन, पटकन, अशा प्रकारे त्याचा काय होतो, अर्थ होतो, चटकन पटकन. आय होप हे तुम्ही लिहिलेलं आहे, चटकन पटकन. लिहिलं नसेल तर इकडे लिहितो, चटकन आणि पटकन. या अर्थाने सुद्धा ऍट द स्पर ऑफ द मोमेंटचा आपला उपयोग केला जाऊ शकता. ठीक आहे. ऍट द स्पर ऑफ द मोमेंट ही ब्रॉट सम फूड फॉर मी. लगेच त्यानं चटकन माझ्यासाठी काय घेऊन आला, थोडंसं जेवण घेऊन आला, थोडंसं खाण्यासाठी काहीतरी घेऊन आला. ऍट द स्पर ऑफ द मोमेंट, लगेच, चटकन, पटकन, लगेच, या अर्थाने आपण ऍट द स्पर ऑफ द मोमेंटचा यूज करू शकतो. त्याचबरोबर नियोजन न करता एकाएकी, हा त्याचा एक अर्थ होतो. मग दुसरा, वी जस्ट जम्प्ड इन अ कार ऑन द स्पर ऑफ द मोमेंट अँड ड्रोव्ह टू द सी साइड. आम्ही लगेच काय केलेलं आहे, कारमध्ये उडी घातली, कारमध्ये बसलो आणि पटकन कुठं निघलोय, झटकन कुठं निघलोय, मस्तपैकी समुद्र किनारे निघलोय. काहीही नियोजन न करता एकाएकी लगेच, सडनली, असा त्याचा अर्थ झालेला आहे. लेट अस मूव्ह टू द नेक्स्ट वन. The next one is at loggerheads, to be at strife. At loggerheads, भांडण नेहमी. My brothers are always at loggerheads, my sisters are always at loggerheads. नेहमी भांडण चालू राहतं. म्हणजे काय आहे, टू बी ऍट स्ट्राईफ, काय करणे, नेहमी भांडण करणे किंवा येस भांडण करणे, या अर्थाने भांडण करणे, भांडण करणे, नेहमी भांडण करणे. बोथ माय नेबर्स आर ऍट लॉगरहेड्स दीज डेज. आजकाल माझे शेजारी नेहमीच काय करत राहतात, भांडण करत राहतात. आता तुम्ही बाजूला वापरू शकता ना, बघा ना तुमच्या आजूबाजूला. सम ऑफ माय फ्रेंड्स आर ऑलवेज ऍट लॉगरहेड्स. नेहमीच ते भांडण करत राहतात. काही मित्र असतात, त्यांचं नेहमीच काही ना काही कुजबूज चालूच राहतं. ए तू नको सांगू, ए मी सांगतोय, ए तू नाही सांगणार. त्यावेळेला द काइंड ऑफ दॅट आर्ग्युमेंट गोज ऑन, वी कॅन कॉल इट दॅट दे आर ऑलवेज ऍट loggerheads. I hope you got it. Let us move to the next one. The next one is, now see, this is the picture. You can see and you can understand loggerhead. Look, they are at loggerhead. This guy is even at loggerheads. I hope you understood it. Let us move to the next one. As fit as fiddle, strong and healthy. Hale and hearty. याला आणखीन एक शब्द आहे, hale and hearty. Hale and हार्टी. हेल अँड हार्टी म्हणजे काय होतं, तर याचा अर्थ सुद्धा होतो स्ट्रॉंग अँड हेल्दी. हेल अँड हार्टी हे घेतलेली आहे. ही हॅज रिकवर्ड फ्रॉम इलनेस अँड नाव ही इज ऍज फिट ऍज फिडल. हेल अँड हार्टीची एक जे इडियम आहे ते डरना जरुरी हे चित्रपटात नाना पाटेकरनं बघा यूज केलेली आहे. हेल अँड हार्टी. विवेक ओबराय कार घेऊन येतो आणि त्याच्यासोबत नाना पाटेकर बसतो. ऍक्च्युली तो जर्नलिस्ट असतो आणि त्यावेळेला तो म्हणतो की माझी बायको ना, तू कुठं असतो, म्हणते मी स्मशानभूमीत असतो. काय करतो, म्हणजे आजकाल तिथंच राहतो. मग काय झालं, तर त्याच्या बायकोसोबत हे आवडायचं ते आवडायचं. ते म्हणते काय झालं मग, का करत नाही, म्हणते नाही म्हणे आता जमत नाही. मग हा म्हणते काय झालं, तुझी बायको वारली का, तू आता स्मशानभूमीत असता. तू म्हणते आय एम सॉरी. नाही म्हणते ती कशाला वारल, शी इज हेल अँड हार्टी. हेल अँड हार्टी म्हणजे स्ट्रॉंग अँड हेल्दी. हेल अँड हार्टी म्हणजे काय, तर ऍज फिट ऍज फिडल म्हणजेच हेल अँड हार्टी तिथं वापरलेलं आहे. मग ही हॅज रिकवर्ड फ्रॉम इलनेस अँड नाव ही इज ऍज फिट ऍज फिडल. ऍज फिट ऍज फिडल. अरे का रे, तो आजारी होता ना, हा तो 10 दिवसापूर्वी होता, पण आता मस्त आहे, ऍज फिट ऍज फिडल. मस्त आहे, कसा आहे, तंदुरुस्त आहे. कसा आहे, तंदुरुस्त. तंदुरुस्त आहे, मस्त आहे, मजेत आहे, मजबूत आहे, काही नाही झालं त्याला. आता चांगलं चाललंय त्याचं. म्हणजे ऍज फिट ऍज फिडल.
ॲज फिट ॲज अ फिडल. म्हणजे काय? स्ट्रॉंग अँड हेल्दी. आय होप यू गॉट इट. कोणाच्या बाबतीत वापरू शकता, कुठेही वापरू शकता. मग तो स्ट्रॉंग अँड हेल्दी कसा असेल, तर तो बघा, हे इकडे देतो मी तुम्हाला, हा असा असणार आहे. स्ट्रॉंग अँड हेल्दी बघून घ्या. स्ट्रॉंग अँड हेल्दी, दणके आहे, मजबूत आहे, तंदुरुस्त आहे. चला बोलूया नेक्स्ट आपल्या इडियम कडे. ऍट अ लूज एंड, अनऑक्युपाइड, आयडल. ठीक आहे. रिकामा असणे, याला मराठीत काय म्हणू आपण? रिकाम टेकडा किंवा रिकामा असणे. रिकामा, रिकामी असणे, रिकामा, रिकामे असणे. नाउ डेज ही इज ऍट अ लूज एंड बिकॉज ही हॅज वुंड अप हिज बिझनेस. आजकाल तो रिकामाच असतो, आज काही काही करत नाही, तो आरामात असतो. का? त्यानं त्याचा व्यवसाय बंद केलेला आहे. मग ऍट अ लूज एंड, लक्षात घ्या ना, गावातली पोरं जनरली उन्हाळ्यात ऍट अ लूज एंड असतात, रिकामे असतात. का? कारण उन्हाळ्यात गावात काहीही काम नसतं, म्हणून गावातली मुलं उन्हाळ्यामध्ये कशी असतात? ऍट अ लूज एंड असतात. लूज एंड अशा प्रकारे तुम्ही वापरू शकता. ऍट अ लूज एंड, त्याला जॉब नाही आहे, तो आजकाल ऍट अ लूज एंड आहे, म्हणजे रिकामा आहे, आराम, म्हणजे त्याला काहीही काम नाही. ठीक आहे. आयडल आहे, अनऑक्युपाइड आहे, असा त्याचा अर्थ होतो. नेक्स्ट वन, द नेक्स्ट वन इज ऍट रॅन्डम, म्हणजे एमलेसली. रॅन्डम म्हणजे एमलेसली. मग ही स्पोक ऍट रॅन्डम, ही स्पोक ऍट रॅन्डम, सो नोबडी कुड अंडरस्टँड व्हॉट ही वॉन्ट्स टू से. एमलेसली बोलला, काहीच त्याला घेणं देणं नाही. बोलला ऍट रॅन्डम म्हणजे एमलेसली. किंवा द मिलिटंट्स फायर्ड ऍट रॅन्डम, मिलिटंट्सना फायर केलेला, कसं केलं? ऍट रॅन्डम, एमलेसली. जिकडे जाईल तिकडे काहीही बोला, काहीही करा, कुठेही. किलिंग अ लॉट ऑफ इनोसंट पर्सन्स, ज्यामध्ये बऱ्याचशा इनोसंट लोकांचा काय केला? जीव गेला. आपण 26/11चा लक्षात आहे ना? ऑल द टेररिस्ट हॅड फायर्ड ऍट रॅन्डम. त्यांना काहीच देणं घेणं नव्हतं, लहान मुलं आहे, स्त्री आहे, कोण आहे, आणि जिथं वाटेल त्या नालायकांनी गोळ्या घालल्या होत्या. दे फायर्ड ऍट रॅन्डम. 26/11चा हल्ला विसरायचा नाही, लक्षात घ्यायचं आहे. दे फायर्ड ऍट रॅन्डम. कितीतरी लोक, इनोसंट लोक त्याच्यात मारले गेले होते. लेट अस मूव्ह टू द नेक्स्ट वन. आय होप यू अंडरस्टूड दिस इडियम. ऍट क्रॉस पर्पज, हॅव कन्फ्लिक्टिंग इंटेन्शन्स. हे तुम्ही बघा, हे घराघरात मिळतं किंवा कुठेही मिळतं. हा म्हणतो, लक्षात घ्या, मित्र मित्र गेले, हा म्हणतो मला चिकन थाळी खायची आहे, हा म्हणतो नाही मला चिकन नाही, मला व्हेजच थाळी खायची आहे. आणि ते तुझी खाणार नाही, मी जी खाणार तेच तुला खावं लागेल. तो म्हणे अरे का? तसं नाही, मी जी खाईल ती तुला खावं लागेल. म्हणजे कसं आहे? दे हॅव कन्फ्लिक्टिंग इंटेन्शन्स. कसे इंटेन्शन्स आहेत त्याचे? कन्फ्लिक्टिंग, न जुडणारे. जिथं पटत नाही ना, न पटणे, न पटणे, एक दुसऱ्याच्या गोष्टी न पटणे, किंवा प्रत्येकाची एक आपलाच विचार असणे, दुसऱ्याचा विचार न ऐकणे, आणि याच्यात घरातलंही भांडण होतं. तू म्हणतो का मी सांगतो ते खरं आहे, हे असं पाहिजे, हा म्हणते असं नाही ना भाई, असं आहे ना, नाही तसं नाही आहे. ती म्हणते तसं नाही ना, होय असं आहे ना, असं नाही, हे असं आहे. यु नो दे डोंट मॅच. ते म्हणते आज नाही, या महिन्यात रेफ्रिजरेटर आपले पैसे आले यांचे, की मी रेफ्रिजरेटर घेते. याचं चाललं ना, या महिन्यात पैसे आले की मी एक काम करतो, मी म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्ट करतो. मग घरी आल्यानंतर पगार येतो, ती म्हणते नाही रेफ्रिजरेटर घ्यायचा, म्हणते नाही म्युच्युअल फंड मध्ये. रेफ्रिजरेटर म्युच्युअल फंड, रेफ्रिजरेटर म्युच्युअल फंड, भांडणं होतात. दॅट मीन्स व्हॉट? दे आर ऍट क्रॉस पर्पजेस. दे आर ऍट क्रॉस पर्पजेस. हाऊ कॅन देअर बी पीस इन देअर फॅमिली? तिथे शांतता कशी नांदू शकते? का? वेन हजबंड अँड वाईफ आर ऍट क्रॉस पर्पजेस, जेव्हा त्यांचं एकमेकांशी पटतच नाही. ऍट क्रॉस पर्पजेस म्हणजे काय? एकमेकांशी न पटणे, न जुळणे, ह्या अर्थाने आपण त्याला म्हणू शकतो. लक्षात घ्यायचं आहे. थोडस याचं चित्र पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल. हे एक चित्र बघा, हे चित्र पण बघा, आणि हे चित्र पण बघा. या पिक्चर मध्ये सुद्धा बघा, याच्या डोक्यात कारचं चाललंय, याच्या डोक्यात चेअरचं चाललेलं आहे, की मी चेअर घेतो, म्हणते मी कार घेतो. दोघं भाऊ आहेत, किंवा हा मुलगा आहे, हे वडील आहे. समजून घ्या. चेअर, कार, नाही कार पाहिजे, नाही चेअर पाहिजे, नाही कार पाहिजे, नाही चेअर पाहिजे. सो दे आर ऍट क्रॉस पर्पजेस, असं आपण म्हणू शकतो. लेटस मूव्ह टू द नेक्स्ट वन. अन ऍपल ऑफ डिस्कॉर्ड, म्हणजे भांडणाचं कारण, भांडणाचं मूळ जे असते ना, त्याला म्हणतो भांडणाचं कारण, कॉज ऑफ क्वारल. भांडणाचे मूळ किंवा भांडणाचे कारण, कारण किंवा मूळ एखाद्या गोष्टीचं ना. ते यार क्लोज फ्रेंड होते, काय झालं रे? दॅट गर्ल इज
अन ऍपल ऑफ डिस्कॉर्ड बिटवीन देम. त्या दोघात जे भांडण लागलं ना त्या मुलीमुळे, असंच असते असं नाही, फक्त उदाहरण देतोय मी. उदाहरणाला उदाहरण म्हणून बघा, याला बाकी काहीही म्हणून बघू नका. दॅट गर्ल इज अन ऍपल ऑफ डिस्कॉर्ड बिटवीन देम. ते मुलगी त्या दोघांमध्ये भांडण लागण्याचं कारण आहे. किंवा कधी कधी असंही होते, दॅट बॉय इज अन ऍपल ऑफ डिस्कॉर्ड बिटवीन देम. त्या दोघीमध्ये जे भांडणाचं कारण आहे ते कोण आहे? तो मुलगा आहे. किंवा असंही होऊ शकते की एखाद्या वेळेस की दोघं भावाचं संपत्तीच्या बद्दल भांडण चालू आहे, तो आपण असं म्हणू शकतो की अन अँसेस्ट्रल प्रॉपर्टी किंवा अँसेस्ट्रल प्रॉपर्टी इज अन ऍपल ऑफ डिस्कॉर्ड बिटवीन देम. म्हणजे भांडणाचं कारण आहे दोघांमधलं. इथं दिलेलं अँसेस्ट्रल प्रॉपर्टी इज अन ऍपल ऑफ डिस्कॉर्ड बिटवीन टू ब्रदर्स. त्या दोघांमध्ये त्याची जी काही पूर्वजांची जी काही संपत्ती आहे, जे काही पैसे आहेत, तेच एक कारण आहे दोघांमध्ये भांडण असायचं. हा म्हणते मला त्यातलं 10च्या 10 एकर पाहिजे, हा म्हणते मला सुद्धा 10च्या 10 एकर पाहिजे. जमणार नाही ना, एक 5 घे, एक 5 घे. एक जास्त मागत असेल तर ते होणार नाही. सो दॅट विल बिकम अन ऍपल ऑफ डिस्कॉर्ड. जुन्या पिक्चरात पहा ना, पिक्चरात असायचं ना, माँ बाप गेल्यानंतर भैया नहीं ये जमीन मुझे चाहिए, तो म्हणते ये जमीन मुझे चाहिए. तर ते ऍपल ऑफ डिस्कॉर्ड. दोघे भाऊ भांडत आहेत मस्तपैकी. ही बायको याला भरून देते, ही बायको याला भरून देते. ही म्हणते हे आपलंच आहे, ही म्हणते हे आपलंच आहे. हे दोघं जण मस्त कुस्ती खेळतात. दॅट मीन्स ती जी संपत्ती आहे, ती संपत्ती काय आहे? ऍपल ऑफ डिस्कॉर्ड बिटवीन देम. त्या दोघांमध्ये ती संपत्ती भांडणाचं कारण आहे असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, चला लेट अस मूव्ह टू द नेक्स्ट वन. द नेक्स्ट वन इज at odds, in dispute, to disagree. एखाद्या गोष्टीवरती सहमत नसणे, एखाद्या गोष्टीवरती असहमती असणे म्हणजे at odds. एखाद्या गोष्टीवरती काय आहे? सहमती नसणे. असहमती, थोडक्यात असहमती काय आहे? हे असहमती. द मेंबर्स ऑफ द ग्रुप वेअर ऍट ऑड्स ओव्हर द सिलेक्शन प्रोसिजर. सिलेक्शन प्रोसिजर वरती मेंबर्स मध्ये असहमती होती, एक मत नव्हतं, डिवाइड होतं. ऍट ऑड्स म्हणजे देर इज डिवाइड, म्हणजे त्यांची ओपिनियन एक नव्हती. द मेंबर्स ऑफ द ग्रुप वेअर ऍट ऑड्स ओव्हर द सिलेक्शन प्रोसिजर. दॅट मीन्स दे वर डिसअग्री, देर वर डिस्प्यूट ओव्हर द सिलेक्शन प्रोसिजर. त्या सिलेक्शन प्रोसिजर वरती काय आहे? डिस्प्यूट आहे किंवा डिसअग्रीमेंट आहे असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे. कधी कधी बरेचदा पोरं काय होतं, आपली एक्झाम ज्या वेळेला कमिशन कंडक्ट करतं किंवा काही इन्स्टिट्यूशन कंडक्ट करतात, तर त्यावेळेला काही पोरं काय असतात? ऍट ऑड्स असतात. कशावरती? त्या प्रोसिजर वरती. हा, एक्झाम हे कंडक्ट करताय, वी आर ऍट ऑड्स विथ दिस प्रोसेस. कळतंय का? वी आर ऍट ऑड्स ओव्हर दिस प्रोसिजर, ओव्हर दिस प्रोसेस. ठीक आहे, या प्रोसेसवर आमची काय आहे? नाराजी आहे, नाराजी आहे असं आपण म्हणू शकतो. काय? ऍट ऑड्स, असहमती म्हणजेच काय? इन डिस्प्यूट, टू डिसअग्री. ऑल राईट, लेट अस मूव्ह टू द नेक्स्ट वन. द नेक्स्ट वन इज ऍट द बॉटम ऑफ द मेनली रिस्पॉन्सिबल फॉर. महत्वाचं कारण, एखाद्या गोष्टीला कारणीभूत असणे. टू बी द रिअल रिझन फॉर द कॉज ऑफ समथिंग. एखादी गोष्ट घडण्यासाठी खरं कारण असणे, खरं कारणीभूत जो असतो त्याच्यासाठी वापरू शकतो ऍट द बॉटम ऑफ. इसके पीछे कौन है? आज मुझे समझ में आया, इस सभी चालों के पीछे, इस सभी कारस्थान के पीछे वो आदमी था. म्हणजे या सर्व कारस्थानाच्या मागे मला आज समजलं की तू होता. दॅट मीन्स यू आर द रिझन बिकॉज ऑफ हुम ऑल धिस रामायण टूक प्लेस. सर्व रामायण कोणामुळे घडलं? तुझ्यामुळे घडलं, म्हणजे तू कारणीभूत आहे असा त्याचा अर्थ होतो. ऍट द बॉटम ऑफ, टू बी मेनली रिस्पॉन्सिबल फॉर. एखाद्या गोष्टी जबाबदार असणे, एखाद्या गोष्टीस जबाबदार असणे, एखाद्या गोष्टीस जबाबदार असणे. ठीक आहे. एखाद्या गोष्टीच्या मागे असणे म्हणजे तो ती व्यक्ती त्या गोष्टीला कारणीभूत असते. ठीक आहे. मग द डिझायर फॉर मनी इज ऍट द बॉटम ऑफ मच ऑफ द वर्ल्ड्स व्हायलन्स. जगातील जी हिंसा आहे, या हिंसेच्या मागचं जे खरं कारण आहे ते खरं कारण काय आहे? पैशाचा लोभ. डिझायर फॉर मनी, पैशाचा लोभ जो आहे हे खरं कारण आहे. कशाचं? या जागतिक हिंसाचाराचं कारण. जागतिक हिंसाचाराचं खरं कारण काय आहे?
पैशाचा लोभ. इट वॉज फाउंड लॅटर दॅट संतोष वॉज ॲट द बॉटम ऑफ द होल ट्रबल. म्हणजे या सर्व समस्येच्या माग, या सर्व त्रासाच्या माग, या सर्व गोष्टीच्या मागे कोण होता? संतोष होता. दॅट मीन्स हु इज रिस्पॉन्सिबल? संतोष इज रिस्पॉन्सिबल. एखाद्या गोष्टीच्या मागे कोणीतरी असणे, मागे म्हणजे नॉट फिजिकली, कारणीभूत असणे, यासाठी आपण काय वापरतो? ऍट द बॉटम ऑफ. लक्षात घ्यायचं आहे, बऱ्याचशा पिक्चरात आपण पाहतोय की एखादा घरात आग लाव्या असतो, तो कोणाला दिसतच नाही, तो मागून काडी लावून देतो, चित्रपटात बघा, आणि गपचूपच राहतो. नोबडी नोज हु इज ऍट द बॉटम ऑफ दिस क्वारल. कोण आहे या भांडणाच्या मागचं खरं कारण? कोणालाच माहीत नसतं. मग ऍट द बॉटम ऑफ समथिंग म्हणजे एखाद्या गोष्टीस कारणीभूत असणे, एखाद्या गोष्टीस कारणीभूत असणे, जबाबदार असणे, किंवा याला आणखीन म्हणू शकतो काय? एखाद्या गोष्टीस कारणीभूत असणे. कारणीभूत असणे. सर्वांनी याचा काय करायचा आहे? स्क्रीनशॉट काढायचा आहे. आय होप काढलाय. लेट अस मूव्ह टू द नेक्स्ट व्हिडिओ. ऍट अ लॉस, टू बी अनेबल टू डिसाइड. ऍट अ लॉस, unable to decide. I'm at a loss what to do. I'm unable to decide what to do. She is at loss where to go. She is unable to decide where to go. At a loss. वापरायचं, वापरायला पैसे लागतात का? नाही, पैसे लागत नाही. Let's move to the next one. I am at a loss to know what to do. I am at a loss to know what to do. ठीक आहे. I am unable to decide what to do. Let us move to the next one. The next one is at daggers drawn. To have bitter enmity. जानी दुश्मन. At daggers drawn म्हणजे काय? जानी दुश्मन. याला काय म्हणू शकतो? पिक्चर पाहिला असेल ना, जानी दुश्मन. जानी दुश्मन. ठीक आहे. जानी दुश्मन. The quarrel between the two brothers has grown more bitter now and they are at daggers drawn. दोघातलं भांडण एवढं वाढलंय की ते आता काय? डॅगर्स ड्रॉन आहेत. जानी दुश्मन झालेले आहेत. काय झालेलं आहे? जानी दुश्मन. डॅगर्स ड्रॉन म्हटलं की जानी दुश्मन पिक्चर आठवायचा, म्हणजे तुम्हाला कळून जाईल डॅगर्स ड्रॉन म्हणजे जानी दुश्मनी. काय असतं? जानी दुश्मनी. कट्टर वैरी. कट्टर वैरी, कट्टर वैरत्व, कट्टर वैरी याला आपण म्हणतो. काय म्हणतो? कट्टर वैरी. कट्टर वैरी म्हणजे कोण? कसे? ऍट डॅगर्स drawn. They are at daggers drawn. They were close friend, but now they are at daggers drawn. पूर्वी ते खूप जवळचे मित्र होते, पण आता daggers drawn. सौदागर पिक्चरात बघा, सौदागर पिक्चर, बरोबर आहे की नाही? सौदागर पिक्चरात दिलीप कुमार, राजकुमार पहिल्यांदा एकदम क्लोज फ्रेंड, एकदम भारी फ्रेंड, नंतर ऍट डॅगर्स ड्रॉन. हा त्याचा ऐकत नाही, तो त्याचा ऐकत नाही. जानी दुश्मन. लेट अस मूव्ह टू द नेक्स्ट वन. द नेक्स्ट वन इज, हे बघा ऍट डॅगर्स ड्रॉनचं एक छोटासा पिक्चर, छोटंसं उदाहरण. लेट अस मूव्ह टू द नेक्स्ट वन. ऍड फ्युअल टू द फ्लेम ऑर फायर. आगीत तेल ओतणे. याचा अर्थ काय होतो? आगीत तेल ओतणे. ठीक आहे. इथं आहे आर्ग्युमेंट, ते खाली गेलेलं आहे आर्ग्युमेंट वर्स. हे असं आहे, ते हे इथं नाही, ऍक्च्युली याचा भाग आहे तो आर्ग्युमेंट वर्स. सर्वांनी याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. ऍड फ्युअल टू द फ्लेम ऑर फायर. बघा ना, आपल्या गावातली लोक असतात, गावात शहरात तुम्ही कुठेही राहा, आजूबाजूला कोणीतरी असते आगीत तेल ओतणारा. काय करतोय तुमचा? एखाद्या वेळेस तुम्ही बघा, तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं एखाद्या वेळेस, बरेचदा असं होतं, बरेच मुलांना लवकर नोकरी लागत नाही, आणि एखाद्याचा शेजाऱ्याचा मुलगा लागतो कुठेतरी नोकरीला, आणि बघा तो काय येतो, याच्या घरी पहिलंच भांडण चालू आहे, तू काय करतोय, तू काय करतोय की नाही, अरे काही तर कर, आता मोठा झालाय, आणखी कितीपर्यंत, किती मोठा होईपर्यंत आमच्यावर अवलंबून राहशील, बाळा काहीतरी कर. तेवढ्यात शेजारचं एखादं आगाव येते, काय म्हणतोय, गणेश काय चाललंय, XYZ नाव घेऊन, लागलीच नाही का रे नोकरी तुला? आणि जसं ते म्हणतं तेवढं आपल्या घरचं जे आर्ग्युमेंट असतं, जे भांडण असतं, बोलचाल असते, तिचा जो टोन आहे तो थोडासा आणखी जास्त काय होतो? तीक्ष्ण होतो. ठीक आहे, शार्प होतो, आणि मग ते भांडण वाढतं. का? कारण त्यानं काय केलं? आगीत येऊन काय ओतलं? तेल ओतलं. एखाद्याचं भांडण चालू असताना ते भांडण न निवडता त्याला आणखीन वाढवणे म्हणजे टू ऍड फ्युअल टू द फ्लेम or to add fuel to the fire. I hope सर्वांना हे कळलंय. The attempt to suppress the agitation ला suppress
करण्याच्या प्रयत्नाने काय झालं, ऑफ द स्ट्रायकरचा ॲजिटेशन जे आहे ते मिटवण्याच्या नादात द स्ट्रायकर्स ओनली ऍडेड फ्युअल टू द फ्लेम. ते करण्याच्या नादात काय झालं की ते आणखी भडकलं, ते सप्रेस झालं नाही. म्हणजे ते जे काही ॲजिटेशन होतं ते ॲजिटेशन मोडून काढण्याच्या नादात असं झालं की ते आणखीन भडकलं, आणखीन मोठं झालं. म्हणजे ऍडेड फ्युअल टू द फ्लेम ऑर फायर, अशा प्रकारे त्याचा अर्थ होईल. लेट अस मूव्ह टू द नेक्स्ट वन. द नेक्स्ट वन इज, हे चित्र बघून घ्या म्हणजे कळेल. At sea, applied to person confused, a person who is lost in clouds, a person who is a person है who is lost in cloud. म्हणजेच काय, अ पर्सन हु इज परप्लेक्स्ड मगाशी दिलेला आहे, परप्लेक्स्ड or bewildered. bewildered, गोंधळलेला, कन्फ्यूज झालेला. ठीक आहे, अशा माणसाला आपण काय म्हणतो, ऍट सी. माय सिस्टर इज क्वाइट ऍट सी इन मॅथ्स. मॅथ्स दिलं की तिला काही कळतच नाही नेमकं आता काय करायचं आहे. सबस्ट्रॅक्शन करायचं आहे, ऍडिशन करायचं आहे, डिव्हिजन करायचं आहे, मल्टिप्लिकेशन करायचं आहे, काय करायचं आहे काहीच कळत नाही. दॅट मीन्स शी इज क्वाइट ऍट सी. शी कॅनॉट सॉल्व्ह अ सिंगल प्रॉब्लेम. त्याच्याने एकही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. उदाहरण आहे, असं काही नाहीये की सिस्टर तिथं ब्रदर सुद्धा असू शकला असता. आय होप यू अंडरस्टूड इट. नोबडी हॅज अ क्वेश्चन. चला आपला नेक्स्ट आता बघूया इडियम काय आहे. तर नेक्स्ट इडियम जी आहे ती आहे ऍट लार्ज. ऍट लार्जचे लय अर्थ होतात. ऍट लार्जचा एक पहिला अर्थ होते टू अनचेन, टू कीप फ्री, एखाद्या गोष्टीला मोकळं सोडणे, पहिली गोष्ट. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट आहे ज्याचा अर्थ होते इन जनरल. इन जनरल, एकंदरीत, ऍज अ होल. ऍज अ होल किंवा इन जनरल, एकंदरीत, सामान्यपणे, सर्वसाधारणपणे. ऍट लार्ज, टू कीप अनचेन, एखादी गोष्ट मोकळी ठेवणे. कोणाच्या संदर्भात, अबाउट क्रिमिनल, अॅनिमल्स वगैरे. ठीक आहे. मग आपण असं म्हणू शकतो की आजकाल ना पुण्यात मात्र ना पुण्यात या बाबतीत लय झालेलं आहे. क्रिमिनल्स आर ऍट लार्ज, म्हणजे लय मोठ्यात असं नाही, दे आर फ्री. दे आर फ्री. मुंबईत क्रिमिनल्स आर ऍट लार्ज म्हणजे दे आर फ्री. हे उदाहरण आहे. असं आपण म्हणू शकतो. म्हणायला काय जातं, पैसे पडतात का, पळत नाही. मग सहज वापरायचं, वापरून टाका. नंतर ऍज अ होल, इन जनरल, एकंदरीने, सर्वसाधारणपणे, याचे सुद्धा दिलेले आहेत. ही इज वेल नोन टू सायंटिस्ट बट नॉट टू द पब्लिक ऍट लार्ज. तो सायंटिस्ट त्याला ओळखतात, सर्व सायंटिस्ट त्याला ओळखतात, परंतु सर्वसाधारण पब्लिक त्याला ओळखत नाही. सर्वसाधारण पब्लिक, नॉट टू द पब्लिक ऍट लार्ज. पीपल कीप देअर डॉग्स ऍट लार्ज ऍट नाईट. पीपल कीप देअर डॉग्स ऍट लार्ज ऍट नाईट म्हणजे रात्रीला लोक आपल्या कुत्र्यांना मोकळं सोडतात. म्हणजे चोरबीर आपल्या घरात येऊ नये, कोणी येऊ नये, शिरू नये, या दृष्टीनं कुत्र्यांना काय करतात, ते ऍट लार्ज सोडतात. म्हणजे चेन बांधत नाही, चेन खोलून टाकतात, मोकळं सोडतात, असा त्याचा अर्थ होते. एक चित्रपट सुद्धा आलेला आहे त्याच्यावरती, ऍट लार्ज वरती बनलेला आहे. लव्ह ऍट लार्ज, गोरिला ऍट लार्ज, जुने चित्रपट आहेत. 1990 आणि एक 1954च्या जवळपासचा चित्रपट आहे. गोरिला ऍट लार्ज 1954च्या जवळपासचा चित्रपट आहे. आय होप यू गॉट इट. याचे दोन, एखादं हे जर असेल तर हे सुद्धा मी दाखवतो तुम्हाला पिक्चर. येस, गोरिला ऍट लार्ज याचं दिलेलं आहे, एक पिक्चर आहे. I hope you got it. Let us move to the next one. Oh, that was the last idiom. And I hope प्रत्येकाला मी ज्या आजच्या इडियम एक्सप्लेन करून सांगितलेल्या आहेत सर्वांना कळल्यात, कोणाला काहीही प्रॉब्लेम नाही. अशाच भन्नाट इडियम्स ज्या आहे त्या आपण आणखी नेक्स्ट लेक्चर मध्ये घेऊन येणार आहोत. खूप चांगल्या इडियम्स घेऊन येणार आहे. आणि ह्या इडियम्स तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने फार महत्वाच्या आहेत, एवढं लक्षात घ्यायचं आहे. IBPS, TCS आणि MPSC कंबाईन, ग्रुप बी, ग्रुप सी या सर्व परीक्षांना ह्या इडियम्स लागू पडतात, म्हणजे पडतात, एवढं लक्षात घ्यायचं आहे. ह्या येतात, असेच प्रश्न येतात. त्यामुळे हे लेक्चर जर केले तर तुम्हाला तुमच्या परीक्षेत नक्कीच फायदा होईल. आणि मित्र हो, तुम्हाला जर हे व्हिडिओ लेक्चर्स आवडत असतील तर तुमच्या मित्राशी, मैत्रिणीशी हे जे व्हिडिओ लेक्चर्स आहेत ते शेअर करा. सर्वांना फायदा होऊ द्या. फायदा झाला तर काय होतं, आपलं काही तर नुकसान होत नाही, परंतु दुसऱ्याचा फायदा मात्र होतो. आणि होऊ द्या, जितक्या लोकांचा फायदा होईल तितक्या लोकांचा. ही सिरीज अशीच कंटिन्यू सुरू राहणार आहे. आणि भरपूर आणखी या व्होकॅब्युलरीवरती व्हिडिओज तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती मिळतील. थँक्यू व्हेरी मच गाईज. सी यू इन द नेक्स्ट लेक्चर.